खेळून ते बेतवडे संघाकडून आपण कपिलला सुद्धा इन ऍक्शन मध्ये पाहू शकतोय, समीर गिरीशला पाहू शकता, जयला अभिषेक येतो वैयक्तिक पहिलं संघाचं पहिलं षटक घेऊन येतोय. 2000चा पहिला आपण 2018चा पहिला चेंडू टाकणारी सज्ज होतोय अभिषेक. गोलंदाजी मार्कवर स्ट्राईकला फलंदाज, एक अतिशय आक्रमक असा फलंदाज सागर गायकवाडला आपण पाहता, नॉन स्ट्राईकवर ऋषभला पाहता. हल्ली सर्व तमाम लाडक्या क्रिकेट रसिकांचे आणि सर्व आमच्या मान्यवरांचे आम्ही हार्दिक स्वागत करतोय. 2018 मध्ये आपलं सहर्ष स्वागत. नितीन 2018 आता सुरू झालेला आहे. पुढे गोलंदाजी मार्कवर पहिलं षटक घेऊन येतो आपण तर अभिषेक. आमच्या समालोचक कक्षांकडून स्ट्राईकला फलंदाज आपण म्हणतो सागर गायकवाड. पहिला चेंडू ऑफ स्टंपच्या बाहेर जाणारा चेंडू, पंच रमेश म्हात्रे वाईटची खूण करतायत. अवांतर धावेने खातं करतात तिसगाव संघाचं. पहिला चेंडू स्क्वेअर फेकला इथं मात्र अभिषेकने. पुणे गोलंदाजी मार्कवर आपण बघतो यावेळेला अभिषेक राईटम हुर्दीकडे मारा करतो, राईटम हुर्दीकडे मारा करतो. स्ट्राईकल फलंदाज सागर गायकवाड. हा चेंडू अतिशय सुरेख चेंडू होता. आपण हाई चेंडू बघितला तर ऑप्शनच्या बाहेर होता पडल्यानंतर. नितीन खोलवट पद्धत चेंडू फेकला होता इथे, मात्र पडल्यानंतर खूप बाहेर निघतोय. सलग 2 चेंडू आपण बघितलं तर स्क्वेअर फेकतोय तो मात्र अभिषेक. कारण सकाळचं सत्र विकेट जर बघितलं शेना आणि मातीने बनवलेली ह्या विकेट वरती नितीन बाउन्स खूप आहे. काल एका फलंदाजाला चेंडू लागला होता, जितू पाटीलला काल चेंडू भरपूर लागला होता, डोळ्याजवळ चेंडू लागला होता. नंतर तो खेळाडूने मात्र रिटायर्ड घेतली, रिटायर्ड झाला होता तो खेळाडू. अभिषेक गोलंदाजी मार्कवर राईटम उर्दीकडे मारा करतोय. हा चेंडू ऑफ स्टंपच्या बाहेर जाणार चेंडू, पंच वाईटची खूण करतात इथं मात्र सलग 3 चेंडू स्क्वेअर फेकतो हा गोलंदाज अभिषेक. नितीन एक्झॅक्टली अभिषेक करतो काय वेगाने चेंडू फेकण्याचा प्रयत्न करतो आणि इथं मात्र टप्प्यावरती दिशेवरती नियंत्रण ठेवत नाहीये. कारण तुम्हाला वेग किती हा फार महत्वाचा नाही, तुमचा दिशा आणि टप्पा अचूक असणं फार गरजेचं आहे. इथे मात्र यष्टीरक्षक आपण इथं गिरीश काहीतरी बातचीत करतोय, कारण काही गरज होती यावेळेला बातचीत करणं. कारण 3 चेंडू स्क्वेअर फेकले आहेत आणि 3 एक्स्ट्रा धावा मिळणार. 3 चेंडू तुम्हाला एक्स्ट्रा टाकावा, जास्त टाकावा लागणार विपक्ष संघाला. पुढे गोलंदाजी मार्कवर अभिषेक राईटम उर्दीकडे मारा करतोय. स्ट्राईकला फलंदाज सागर गायकवाड. चेंडू निर्धाव चेंडूची समाप्ती होते. कारण चेंडू बघितलं तर कुठे पिचिंग झालं तर बघितलंय, पंच पाहिलं जातं सागरकडून, पण पंच मात्र नकार घोषित देते. इथं मात्र कोणत्याची खूण करतात आणि पहिला चेंडू आपण फक्त व्यवस्थित टाकतो. इथं मात्र निर्धाव चेंडूची समाप्ती होते. पुणे गोलंदाजी मार्कवर ऋषभ. धावसंख्या तिसगाव संघाची बिनबाद 3 अशी सुरुवात. अभिषेक गोलंदाजी मार्कवर. अभिषेक गोलंदाजी मार्कवर राईट आर्म ओव्हर तिकडे मारा करतोय. चेंडू पुन्हा एकदा खोलवर टप्प्याचा चेंडू फेकला होता, निर्धाव चेंडूची समाप्ती होते. नितीन बघितलं तर 3 चेंडू पहिले स्क्वेअर फेकल्यानंतर नंतरचे 2 चेंडू खूप सुरेख फेकतो हा गोलंदाज. आपण बघितलं तर अभिषेक सुरेख गोलंदाजी करतोय. इथं मात्र गोलंदाज आपण तर अभिषेक. पुणे गोलंदाजी मार्कवर. स्ट्राईकला फलंदाज सागर गायकवाड. ऑन साईडला क्षेत्ररक्षण, फाईन लेग शॉट, स्क्वेअर लेग रिजन मध्ये आपण क्षेत्ररक्षण, मिड ऑन लेग क्षेत्ररक्षण पाहतोय, एक क्षेत्ररक्षण लॉंग ऑन रिजन मध्ये पाहतोय. साईडला थर्ड मॅन पॉइंट, कव्हर्स लेग क्षेत्ररक्षण. हा चेंडू जमिनी लगत जातोय नितीन. ते मात्र एक धावेने खातं करतो सागर संघाची. धावसंख्या आपण धाव फलकावरती पाहतोय तिसगाव संघाची 4 धावा बिनबाद 4. पहिलं षटक प्रगती पथावर आहे. पहिली धाव नितीन इथे मात्र बॅट नाही. धावसंख्या धाव फलकावरती 4 पाहतोय. आता मात्र चांगलं लाईन आणि लेंथ वरती गोलंदाजी करतोय अभिषेक. अभिषेक पुणे गोलंदाजी मार्कवर. स्ट्राईकला फलंदाज डावखुरा फलंदाज आपण पाहतोय यावेळेला ऋषभला पाहतोय. 75 ऋषभ कशा प्रकारे फलंदाजी करतोय, एक अतिशय चांगला खेळाडू आहे. नेहमी आपण बघतो सातत्याने 4थ्या किंवा 5व्या क्रमांक मिडल ऑर्डर मध्ये येणारा फलंदाज. आज मात्र बॅटिंगचे ऑर्डर बघितले थोडेसे चेंज केले. सागर सलामीला आलाय आणि ऋषभ देखील सलामीला आलाय. गोलंदाजी मार्कवर आपण बघितलं तर यावेळेला पुढे अभिषेक. यजमाना एक अतिशय चांगले क्रिकेटर माजी खेळाडू माताडी गावचे कावडंबाडी यांना विनंती या मंचावर. हा चेंडू पुढे आपण लाईन पाहावं लागणार यायला. लेग स्टंपच्या बाहेर जाणार चेंडू, पंच वाईडची खूण करतात. आव्हान बरोबर नितीन 5वा चेंडू स्क्वेअर फेकतो हा गोलंदाज. म्हणजे नक्कीच आपण बोलले तर इथे
षटकाराच्या बाहेर जो कोणी प्रेक्षक झेल पकडेल आयोगा त्यासाठी आपण बोलले तर आयोजकांच्या माध्यमातून भगवान पाटील कडून आपण बोलले एक ट्रॉफी असणार आहे. नितीन सातत्याने आपण बोलले पारितोषिक असतात, पण आज बघितलं कालच्या दिवसात एका प्रेक्षकाला ट्रॉफी मिळाली होती. ही ट्रॉफी तुमच्या नक्कीच शोकेची शान वाढवणार आहे. पण गोलंदाजी मार्कवर अभिषेक राऊंड कडनं मारा करतोय. सायकल पर्यंत ऋषभसाठी क्षेत्ररक्षण ऑन साइडला फाईन लेगला क्षेत्ररक्षण पाहतोय, शॉर्ट स्क्वेअर लेगला मिड विकेटला क्षेत्ररक्षण पाहतोय, लॉंग रिजन मध्ये क्षेत्ररक्षण पाहतोय आपण. अभिषेक ऋषभ फलंदाज बाद होतोय ते मात्र त्रिफळाची पहिला गडी बाद करतोय ते मात्र अभिषेकला मिळणारी पहिली सफलता. खरं का नितीन बघितले तर पहिले चेंडू स्वर फेकले होते 3 सलग, पण नंतर मात्र खूप अचूक लाईन आणि लेंथ वरती गोलंदाजी करतोय. इथे मात्र ऋषभ बाद होतोय. ऋषभने आपल्या संघासाठी कोणतेही योगदान दिले नाही, 0 वरती बाद होतोय. नवीन फलंदाज येतो निळू, पचत निळू कशा प्रकारे फलंदाजी करतोय आणि आपण 9 स्ट्राईकला सागर गायकवाड. खरं सकाळच्या 17 रीतीनं खेळपट्टी जर बघितली थोडीशी आपण ओलसर खेळपट्टी असणार, या खेळपट्टीवर मॉइश्चर असणारे आपण खेळपट्टी थोडीशी आपण म्हणजे गोलंदाजाला इथं मात्र सहाय्य करते, कारण चेंडू पडल्यानंतर खाली राहतोय, स्किट करतोय चेंडू. इथं मात्र पुढे गोलंदाजी मार्कवर अभिषेक वैयक्तिक पहिल्या संघाचं पहिलं षटक घेऊन येतो. स्ट्रायकला पर्यंत निळू राईट आर्म वृत्तीकडे मारा करतो आमच्या समाजाची कक्षा इनकडून. हा चेंडू फुलटा चेंडू ड्राईव्ह करतो, चेंडूला 2 क्षेत्राच्या गॅप मधनं एक कव्हर आणि कव्हरच्या मधनं चेंडूला काढलाय. चेंडू सीमा पार होतो का पाहायचा आहे आणि चेंडू सीमा पार होतो. 4 धावा, गुड शॉट. थँक्यू डीजे मास्टर. पहिला चेंडू फेस केला आणि मात्र पहिला चेंडू ते अकाउंट ओपन केलं चौकाराने. हा चेंडू पडल्यानंतर थोडासा टेकअप झाला, ऑन साइडला खेळण्याचा प्रयत्न करतोय. षटक संपतोय. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर आपण बघतोय धावसंख्या धावफलकातील 9 धावा पाहतोय. पहिलं षटक फेकलं तर अभिषेकने 9 धावा दिल्या, त्यांनी गडी सुद्धा बाद केला इथं मात्र. पचत दुसरं षटक कोण घेऊन येतं मात्र बेतावडे संघाकडून. आपण तर एक क्रिकेटर राजेश पाटील म्हाताडी यांचं सुद्धा इथे आगमन होतं. आमच्या आयोजकांतर्फे त्यांचं हार्दिक स्वागत. पचत दुसरं षटक कोण घेऊन येतं बेतावडे संघाकडून. विष्णू येतोय गोलंदाजी मार्कवारा. वैयक्तिक पहिलं संघाचं दुसरं षटक घेऊन येतोय पॉवर प्लेचं. आता P2 मध्ये आपण बोलले नितीन 3 क्षेत्ररक्षण थर्ड सर्कलच्या बाहेर असणार आहेत. क्षेत्ररक्षक गिरीश मात्र क्षेत्ररक्षण थोडंसं बदल करतोय. ऑन साइडला क्षेत्ररक्षण फाईन लेग, बॅकवर्ड स्क्वेअर लेग रिजन मध्ये क्षेत्ररक्षण पाहतोय, मिड विकेटला क्षेत्ररक्षण पाहतोय, लॉंग ऑन लाईक क्षेत्ररक्षण पाहतोय, साइडला थर्डमॅन पॉइंट डीप पॉइंटला पण एक क्षेत्ररक्षण पाहतोय, एक्स्ट्रा कव्हर रिजन मध्ये क्षेत्ररक्षण पाहतोय, मिड ऑफ लाईक क्षेत्ररक्षण पाहतोय. गिरीश आपण गोलंदाजी मार्कवर आपण पाहतो विष्णू. वैयक्तिक पहिलं संघाचं दुसरं षटक घेऊन स्ट्रायकला फलंदाज सागर. हा चेंडू रिसीव्ह करण्याचा प्रयत्न करतोय. इथं मात्र अपील होतोय, पण पंचाने बघितलं की चेंडू एक्झॅक्टली लागला कुठे होतं, त्यामुळे कोणत्याही प्रकारचा पण इतर मात्र फक्त अपील केलं गेलं. निर्धाव चेंडूची समाप्ती ते चांगली गोलंदाजी बघायला मिळते. थोडंसं आपण स्पिन आक्रमण बघायला मिळतं आपण विष्णूकडनं. विष्णू पुन्हा गोलंदाजी मार्कवर सागर सलामीला आला, पण नितीन सागरकडून जी आशा असते संघनायकाला ती सुरुवात मात्र अजूनपर्यंत करून दिली नाही सागरने. थोडसा दबाव असणार आहे नवीन वर्ष. आपण तर पहिल्यांदाच सागर सलामीला येतोय आज नवीन वर्षात.
पुढे विष्णू गोलंदाजी मार्कवर राईट उर्दूकडे मार्गात हा चेंडू यावेळेला हवेत फलंदाज बाद होतोय कॉटन बॉलचा चान्स होता आणि ती संधी मात्र सोडत नाही आणि विष्णूला मिळणारी पहिली सफलता सागर बॅक टोप वेळेने सागरने आपल्यासाठी फक्त 1 धावेंचं योगदान दिलं 5 चेंडूमध्ये तर नवीन फलंदाज खूप अनुभवाचा क्रिकेटर अष्टपैलू खेळाडू विजय गायकवाड येतोय आता विजय कशा प्रकारे फलंदाजी करतोय तर मात्र शिरडी वाले बाबा आया हूँ मैं तेरे शिरडी में शिरडी वाले बाबा आया हूँ मैं तेरे शिरडी में थँक्यू डीजे मास्टर साई बाबाचं अप्रतिम गीत ऐकलं इथे मात्र धावसंख्या धावफल करत पण तिसगाव संघाची 2 गडी बाद धावसंख्या फक्त आणि फक्त 9 धावा आपण पाहतोय पण विष्णू गोलंदाजी मार्कवर रटम ओरदेकडे मार्ग होतो आमच्या समालोचक कक्षांकडून सायकल फलंदाज एक अतिशय अनुभवाचा क्रिकेटर विजय गायकवाड पाहिजे कशा प्रकारचा फलंदाजी करतो इथं मात्र थोडस संघ बॅकफुटवर गेलाय विष्णू तो विजय हा चेंडू लो उलटा चेंडू ऑन साइडला 2 क्षेत्राच्या गॅप मधला चेंडू जातो मिडविकेट आणि मध्ये चेंडू सीमा पार जातोय चौकाराने विजय इथं खातं करतोय धावसंख्या धावफल करते आपण पाहतोय 13 धावा पुढचा चेंडू होता आणि त्यावर मात्र आपण चौकाराची मोहर लावतोय पुन्हा विष्णू गोलंदाजी मार्कवर स्ट्राईकला विजय हा चेंडू अतिशय सुरेख पाडका स्ट्रेट ड्राइव्ह बघायला मिळते खरं लोकांचा कडे डीप होता कपिल चांगलं क्षेत्ररक्षण बघायला मिळते इथं मात्र 2 धावा मिळतात 2 धावसंख्या वाढते धावसंख्या धावफल करते आपण पाहतोय 15 धावा आपण पाहतोय विजयने आतापर्यंत आपण 2 चेंडू फेस केलेत आणि 2 चेंडू डबल 6 धावा कुठल्या आहेत पुन्हा गोलंदाजी मार्कवर विष्णू एक गडी सुद्धा बाद केलाय तर मात्र या षटकामध्ये अतिशय सुरेख चेंडू बॅकफुट गेले होते कट करण्याचा प्रयत्न केला होता पण चेंडू वेगाने निघून जातोय तर मात्र यष्टीरक्षक गिरीश आपलं काम पूर्ण करतोय पुन्हा निर्धाव चेंडूची समाप्ती होते दुसऱ्या षटकातील शेवटचा चेंडू टाकण्यास सज्ज होतो विष्णू राईट आर्म ओर तिकडे मारा होतोय हा चेंडू ऑन साइडला चेंडू सीमा पार करतोय पॉवर प्लेचा अत्यंत चांगला वापर करतोय चेंडू सीमा पार करतोय आणखीन एक चौकाराने धावसंख्या वाढते धावसंख्या धावफल करते 19-2 षटकाच्या समाप्तीनंतर चैतपाकाचे महिन्याने येईन तुझे मी जत्रला माझी वरदेवी आई माझी वरदेवी आई मच्छर गावाला चैतपाकाचे महिन्याने येईन तुझे मी जत्रला चैतपाकाचे महिन्याने येईन तुझे मी जत्रला माझी वरदेवी आई मच्छर गावाला माझी वरदेवी आई मच्छर गावाला थँक्यू डीजे मास्टर बघा पंच आशीर्वादना विनंती असणार की आपण लगेच सामना सुरू करायचा कारण का थोडासा उशीर झाला आज आपल्याला एक सामना एक्स्ट्रा खेळवायचा आहे खरं जो जिंकणारा संघ आज बघितलं तर उत्तर श्री संघ बरोबर सेमीफायनल खेळणार दिसणार आपल्याला 8 संघांमधून जो संघ निघेल तो उत्तर श्री संघावर सेमीफायनल खेळणार आहे नितीन गोलंदाजी मार्कवर येतो गोलंदाजी यावेळेला वैयक्तिक पहिलं संघाचा 30 घेऊन येतोय नितेश येतोय स्ट्रायकला फलंदाज आपण बघितलं तर निळून एक चौकार दाखवलाय विजय वैयक्तिक आपण बघितलं तर 10 धावांवर खेळतो 4 चेंडूमध्ये नितेश गोलंदाजी मार्कवर नितेश गोलंदाजी मार्कवर स्ट्रायकला फलंदाज निळू वैयक्तिक पहिलं संघाचं 30 षटक घेऊन येतो स्ट्रायकला फलंदाज निळू निर्धाव चेंडूची समाप्ती ते पहिला चेंडू सुरेख फेकतोय तर मात्र
पुढे गोलंदाजी मार्गावर नितेश रटम ओव्हर तिकडे मार्ग तो स्ट्रायकरला फलंदाज निळू फुटावा चेंडू होता यावेळी मात्र पुढे सरसावले होते थोडेसे पण संधी मात्र होती मोठा फटका कन्वर्ट करायची पण इथे मात्र संधीचं सोनं करत नाही निर्धाव चेंडूची समाप्ती 2 चेंडू आतापर्यंत आपण निर्धाव फेकतो इथं मात्र नितेश गोलंदाजी मार्गावर राईट आर्म ओव्हर तिकडे मार्ग तो स्ट्रायकरला फलंदाज निळू यावेळेला पुढे सरसला चेंडू कार्पेटच्या माध्यमातून ब्लॉकवरून जोपर्यंत लॉंगॉफला चेंडू कपिल येते चेंडूला फीड करतोय 1 धाव इथं मात्र मिळते 1 ने धावसंख्या वाढते तसं धावफलक 20 सुरेख गोलंदाजी बघायला मिळते नितेशच्या माध्यमातून 3 चेंडू सुरेख फेकले तिथं मात्र आतापर्यंत स्ट्रायकरला फलंदाज आपण पाहतो यावेळेला विजय पाहतोय अमोल बाजूला ना दिसत नाही अमोल हॅलो त्यानं दिसत नाही नितेश गोलंदाजी मार्कवर स्ट्रायकरला फलंदाज विजय अतिशय सुरेख चेंडू खोलो टप्प्यात चेंडू कार्पेटच्या माध्यमातून चेंडू लगोपला होतो 1 धाव पूर्ण करतो मी स्पीड झाली इथं मात्र 2 धावा पूर्ण होतो कपात आणि 2 धावा इथं मात्र पूर्ण केल्या जात आहेत याच दरम्यान आमच्या स्पर्धेचे आधारस्तंभ भगवान पाटील आणि भगवान माळी साहेबांना विनंती होतो या मंचावर आपलं सहर्ष स्वागत असणाऱ्या स्पर्धेच्या माध्यमातून धावसंख्या धावफल करते आपण पाहतो याला 22 धावा आपण पाहतो नितेश गोलंदाजी मार्को स्ट्रायकल फलंदाज विजय हा चेंडू सरळ बाहेर घेऊन चेंडू जातो लंबाफला चांगला क्षेत्ररक्षण कपिलचं एका दक्षिण चेंडूला फीड करतोय 1 धाव इथं मात्र मिळणार आहे 1 ने धावसंख्या वाढते धावसंख्या धावफल करते आपण पाहतोय 23 धावा आपण पाहतोय तिसगाव संघाकडून आतापर्यंत 2 गडी बाद 23 अशी धावसंख्या केले पुढे गोलंदाजी मार्को नितेश राईट आर्म ओव्हर तिकडे मारा करतो स्ट्रायकल फलंदाज निळू हा चेंडू हुक केलाय चेंडूला प्रॉपर टायमिंग चेंडू हवेत यावेळेला फलंदाज बाद तिथे मात्र स्क्वेअर लेग रिजन मध्ये झेल देऊन आणखीन एक विकेटचा बदल 3 षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या आपण पाहतो या सारे भक्तों का दुलारा सारे भक्तों को देता है सबूरी का नारा मेरा साईं सबसे प्यारा सारे भक्तों का दुलारा सारे भक्तों को देता है सबूरी का नारा मालिक सबका एक है ये तेरे वचनों में मालिक सबका एक है ये तेरे वचनों में साईं दर्शन दे मुझको वो अपने चरणों में दर्शन दे मुझको वो अपने चरणों में मिलती कभी ना खाली दशहरा हो या दिवाली मिलती कभी ना खाली भीड़ भक्तों की होती है शान शिरडी ठीक आहे डीजे मास्टर 3 षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या आपण धावफल करते पाहतो यावेळेला 23 धावा पाहतो या षटकामध्ये नितेशने सुरेख गोलंदाजी केली 4 धावा देऊन 1 गडी सुद्धा बाद केला इथं मात्र सुरेख गोलंदाजी प्रदर्शन केलं पुढे गोलंदाजी मार्गावर आपण ज्याने दुसऱ्या षटकात 10 धावा दिले तो विष्णू येतोय मात्र इथं तर स्ट्रायकिंगला फलंदाज आपण बघतोय प्रवीण नुसतेकला विजय 12 चेंडू मध्ये किती धावा करतोय संघ तिसगाव संघ आणि बेतडी संघासमोर किती धावांचं लक्ष ठेवतो पाहिजे विष्णू पुण्याला गोलंदाजी मार्कवर हा चेंडू स्क्वेअर ऑफ द विकेट सुरेख फटका चेंडू सीमारेषा बाहेर जाऊन सतोय 6 धावा चेंडूसाठी पहिला षटकार प्रवीणच्या बॅटमधून थँक्यू याच दरम्यान पुष्पक ठाकूर यांना विनंती करतो या आपण जर बघा पुष्पक ठाकूर जरा यायचं आपल्याला अजय बोलत आहेत विष्णूचं आपण स्वागत करतोय षटकाराने आपण प्रवीण षटकाराने खातं करतोय विष्णू प्रवीण
चेंडू पुन्हा एकदा आपण बदल लेक्ष्म सोडून जाणार चेंडू पंच वाईडची खूण करताय धाव संख्या वाढते धाव संख्या धाव फलकात आपण बघतो 30 धावा आपण बघतोय बघा एक षटकाराच्या बाहेर जो कोणी झेल पकडेल त्या प्रेक्षकाला ऐवा कॅचसाठी एक ट्रॉफी दिली जाणार आहे आयोजक भगवान पाटील यांच्याकडून विष्णू तो प्रवीण चेंडू पुन्हा एकदा ऑन साईडला खेळण्याचा प्रयत्न करतो पण यावेळी मात्र चेंडू इष्टांचा वेध घेतो आणि प्रवीण बॅक टू पवेलियन आणखीन एक विकेट जपादन धावसंख्या धाव फलकात आपण 32 गज संघाची 4 गडी बाद 30 अशी धावसंख्या नवीन फलंदाज पद्माकार येतोय तर मात्र खूप अनुभवी जोडी अशी मैदानात आहे पण 75 धावा किती करतात हे मात्र चेंडू बाकेत तब्बल आपण पाहिले तर यावेळेला 10 चेंडू बाकी आहेत तब्बल विचार जर केला तर नितीन 10 चेंडू मध्ये किती धावा कुठं पाहिजे दोन फलंदाज कर दोन फलंदाज खूप अनुभवाचे खेळाडू तिसगाव संघाचे आणि सातत्याने क्रिकेट खेळलाय क्रिकेटच्या माध्यमातून बरेच उन्हाळे पावसाळे पाहिला त्या दोन फलंदाजांनी स्ट्रायकरला फलंदाज प्रदीप गोलंदाजी मार्कवर विष्णू हा चेंडू अतिशय सुरेख फुल रेंजचा डिलिव्हरीचा चेंडू फेकला होता इथं मात्र अपील होत आहे पण पंच मात्र कोणत्याची खूण करत नाही थोडंसं नितीन अपील केलं सातत्याने अपील आपण ग्रामीण खेळाडू भरपूर प्रमाणात करताना दिसत आहेत आणि एसटी रक्षक गिरीश सुद्धा सातत्याने अपील करतो इथं मात्र विष्णू गोलंदाजी मार्कवर राईटम उर्दूकडे मारा करतो स्ट्रायकरला फलंदाज प्रदीप चेंडू रिवर्सचा वापर केला होता चेंडू आणि बॅटचा संपर्क होत नाहीये निर्धाव चेंडूचे समाप्ती ते तीन पहिल्या चेंडूवरती षटकार गेल्यानंतर खूप चांगली वापसी करतो इथे मित्र म्हणेल आपण म्हणतो विष्णू संख्या धाव फलकात 30 तिसगाव संघाचे आपण बघतोय 4 गडी बाद 30 हा चेंडू पुण्यात सुरेख गोलंदाजी इथं पत्र बघायला मिळतात चेंडू लेग स्टंपच्या बाहेर जातोय पंच वाईडची खूण करतायत धावसंख्या 1 ने वाढते धावसंख्या धाव फलकात 31 धावा आपण पाहतोय पुढे विष्णू गोलंदाजी मार्कवर राईट आर्म उर्दूकडे मारा करतो स्ट्रायकरला फलंदाज प्रदीप हा चेंडू शॉर्ट पे चेंडू हुक केला चेंडूला फाईन लेग आपण म्हणजे सर्कल मध्ये चेंडू सीमा पार जातो का पाहायचा क्षेत्ररक्षण प्रयत्न करतो तिथं पण त्याच्या आवागाच्या बाहेर चेंडू सीमा पार चौकाराने धावसंख्या वाढते धावसंख्या धाव फलकात 35 आपण पाहतोय चौकाराने धावसंख्या वाढते धावसंख्या धाव फलकात त्यापुढे पाहतो 35 धावा एक चेंडू अजूनही बाकी आहे जमाना एक जबरदस्त व्यक्तिमत्व तरी आगासन क्रिकेट आपण म्हणतो तर खूप चांगलं घडवलंय ते म्हणजे नामदेव हॅलो हॅलो चेक हा चेंडू पुन्हा एकदा एक मोठा फटका बघायला भेटतोय चेंडू जातोय तो फायनल क्रिकेटमध्ये चेंडू सीमा मार जातोय षटकाराने आणखीन धावसंख्या वाढते धावसंख्या धाव फलकात आपण पाहतो यावेळेला 41 धावा आपण पाहतोय आज जरा थोडंसं व्हॉल्यूम द्या हॅलो चेक डीजे मास्टर थोडंसं व्हॉल्यूम द्या राजा हॅलो हॅलो चेक हॅलो थँक्यू या षटकामध्ये तब्बल धावा आल्यात 18 धावा आल्यात त्याच्यात शेवटचं षटक कोडी घेऊन येते मात्र 18 धावा दिल्या दुसरीच्या आणि धावसंख्या धाव फलकात 41 प्रदीपने मात्र इथे मात्र खूप चांगली सुरुवात केली आक्रमक सुरुवात केली गिरीश येतोय वैयक्तिक पहिलं व संघाचं शेवटचं षटक घेऊन येतोय कळलं नितीन मगाशीत म्हणतो प्रदीप आणि विजयी जोडी फार अनुभवी जोडी आहे कित्येक उन्हाळ्यापासून पाहिलं त्या क्रिकेटच्या माध्यमातून आणि प्रदीपने त्याचा परिचय दिला इथं मात्र विजय पाहिजे कशाप्रकारे फलंदाजी करतोय विजय वैयक्तिक आपण पाहिलं तर आतापर्यंत
खेळतोय तब्बल आपण 13 धावांवरती खेळतोय. चेंडूचा सामना केला, तब्बल 6 चेंडूचा सामना केलाय. तो विजय आता पाहिजे अंतिम षटकात कशा प्रकारे फलंदाजी करतोय. गोलंदाजी मार्कवर येतोय गिरीश येतोय. वैयक्तिक पहिल्या संघाचा शेवटचा षटक घेऊन येतोय, 5वं षटक घेऊन येतोय म्हणजे समालोचक कक्षा एडूकडून सायकल फलंदाज विजय. हा चेंडू ऑन साईडला खेळण्याचा प्रयत्न करतोय. अपील होतोय इथं मात्र कॅचचं अपील झालं होतं, झेलचं अपील झालं होतं पण पंच मात्र कोणाची खूण करत नाही. निर्धाव चेंडूची समाप्ती ते सुरेख गोलंदाजी बनवली. चांगली सुरुवात बघायला मिळते आपण तर गिरीशच्या माध्यमातून. पुणे गिरीश गोलंदाजी मार्कवर उर्दूकडे मारा करतोय. साईडला क्षेत्ररक्षण तडमॅन पॉइंटला क्षेत्ररक्षण कव्हर्स लेग डीप कव्हरला क्षेत्ररक्षण आपण पाहतोय. हा चेंडू लॉक केला हवे ते पायचा झेल होतोय का, कारण मिड ऑफ नाहीये. जोपर्यंत चेंडू फीड होईल कपिल जाऊन चेंडूला फीड करतोय. कव्हरचं क्षेत्ररक्षण चेंडूला फीड करतो. परंतु इथे 2 धावा नितीन पूर्ण केल्या जात आहेत. 2 धावसंख्या वाढते. धावसंख्या धावफल करते आपण पाहतो 43 धावा आपण पाहतो यावेळेला. 4 गडी बाद 43 अशी धावसंख्या तिसगाव संघाची. प्रथम फलंदाजी करताना गिरीश गोलंदाजी मार्कवर राईट आर्म उर्दूकडे मारा करतो. सायकल फलंदाज विजय. हा चेंडू हवी होते पायचा झेल होतोय का, प्रयत्न केले होते इथे मात्र शिक्षकांनी 2 धावा इथे मात्र पूर्ण होत आहेत. धावसंख्या 2 ने वाढते. धावसंख्या धाव फल करते आपण पाहतोय 45 धावा. खरं थोडंसं बघितलं तर नॉन स्ट्रायकरांचा खेळाडू पद्माकर थोडंसं घसरतोय. खरं का नितीन स्पाईक थोडेसे घसरताना शूजचे स्पाईक आहेत ते थोडेसे आपण बघितलं धावून थोडेसे आपण बघतो गुळगुळीत होत आहेत, त्यामुळे थोडेसे ते घसरतात जमिनीवर. पण गोलंदाजी मार्कवर आपण गिरीश अजूनही 3 चेंडू बाकी आहेत. पहिला चेंडू निर्धाव फेकला पण नंतरच्या 2 चेंडू तब्बल 4 धावा दिल्यात. चांगली गोलंदाजी केली आतापर्यंत गिरीश गोलंदाजी मार्कवर राईट आर्म उर्दूकडे मारा करतोय. हा चेंडू ऑन साईडला कार्पेटच्या मध्ये चेंडू होतो लॉंगॉनला 1 धाव पूर्ण करतोय. मिस स्पीड होते मात्र दुसरी धाव पूर्ण होते का पाहिजे आणि 2 धावा इथे पूर्ण केल्या जात आहेत. 2 धावसंख्या वाढते. धावसंख्या धाव फल करते आपण पाहतोय 47 धावा आपण पाहतोय. 47 धावा आपण पाहतोय. अजूनही चेंडू बाकी आहेत तब्बल 2 चेंडू बाकी आहेत. पुढे गिरीश गोलंदाजी मार्कवर उर्दूकडे मार्ग स्ट्राईकला फलंदाज विजय. हा चेंडू अतिशय सुरेख चेंडू खोल टप्प्याचा चेंडू फेकला होता. चेंडू आणि बॅटचा संपर्क होत नाही. निर्धाव चेंडूची समाप्ती. सुरेख चेंडू फेकला होता निधीने मात्र निर्धाव चेंडूची समाप्ती ते इष्टिरक्षक आपण पाहतो जयेंद्र आपण पाहतो खूप चांगलं इष्टिरक्षण दाखवतोय. तर पहिल्या सत्रातील आपण शेवटचा चेंडू आहे. फुल टॉच चेंडू चुकीला वाफेला चेंडू सीमा पलीकडे काऊ कॉर्नर मधला आणि एका प्रेक्षकाने झेल पकडले त्याला नक्कीच ट्रॉफी दिली जाईल. भगवान पाटील साहेबांकडे ही ट्रॉफी आपण इथे लाभल्या आहेत. तर यायसेच्या प्रेक्षकाने झेल पकडलाय सुभाष पाटील यायचे. येतो भगवान पाटील साहेबांच्या शुभासमी ज्या प्रेक्षकांनी आयवा कॅच पकडले त्याला नक्कीच आम्ही ट्रॉफी देणार आहोत. तेव्हाचे ज्या प्रेक्षकांनी झेल पकडलाय सुभाष पाटील बेतळगावचेच प्रेक्षक आहेत. त्यावेळेस आपल्याला ट्रॉफी दिली जाईल. भगवान पाटील साहेबांना विनंती करतो की आपल्या शुभास्ते बघा बऱ्याच ठिकाणी आपण बघतो आयबा कॅचसाठी पारितोषिक असतो, पैसे असतात, टी शर्ट असतात. मात्र या स्पर्धेत एक चांगली संकल्पना आणि ट्रॉफी ठेवण्यात आलेली. डीजे तुझे है तुम्ही दर्शन
धन्यवाद भाऊ पाटील. महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा बुजा स्वर्गीय शिवाजीदादा शिवाय राकेश म्हात्रे स्मरण करू या स्पर्धेच्या माध्यमातून समालोचनाची सुरुवात करू. ही स्पर्धा आपण बघतोय भाटारडेश्वर क्रिकेट संघ भाटारडी यांच्या माध्यमातून भाटारडी चषक 2017 व 18. त्याचा वाडेकर संघ जर आला असेल तर अधिक यायचं राणीपिंगसाठी त्यामुळे वाडेकर संघाची सगळ्या निलेश कापसे आपण आला असेल तर यायचे राणीपिंगसाठी प्रथम फलंदाज करत 53 धावा कुठल्या तिसगाव संघाने 4 गडी बाद 54 धावांचं टार्गेट आहे. खूप मोठी स्पर्धा. ही स्पर्धा आपण बघतोय DCW आणि SF डिजिटलच्या माध्यमातून ही स्पर्धा 198 देशात पोहोचवली जाते. त्यानंतर आमच्या मैदानाच्या आपण चारी बाजूला डेकोरेशन बघितलं तर ओमकार डेकोरेशन मोरे, तर आमचे DJ राज समीर पाटील दोन बाजूला आपण बघतोय मैदानाच्या आतमध्ये सलामीची जोडी आपण बघतोय. बेतवडे गिरीश एका बाजूला तर काल एक बेतवडे संघ सुद्धा आपण या स्पर्धेत बघितला. संदीप भोईर याचा संघ 2 सामने जिंकले. बेतवडे संघामध्ये तिसऱ्या सामन्यात उत्तर शिव संघ त्या संघाला पराभूत केल्यामध्ये 2 चेंडूमध्ये एका धावाची गरज असताना बेतवडे संघाने सामना जिंकला. मी युट्यूबच्या माध्यमातून सामना बघितला. संघाला 3 चेंडूमध्ये 3 धावांची गरज असताना एका धावेने सामना गमावला लागला होता. तर खाडी संघाला एक क्रिकेटचा दस्तूर आहे. तर गोलंदाजीसाठी सज्ज होतो गोलंदाज निलेश. चला वाडेकर संघ आपला कोणी प्रतिनिधी आला असेल तर यायचा वाडेकर संघ जास्त वेळ घेऊ नका. गोलंदाज निलेश पहिला चेंडू. मात्र मोठा फटका खेळायचा प्रयत्न होता. समीर पाटीलचा फुटवर्कचा वापर नव्हता. चेंडू आणि बॅटचा कोणत्या प्रकारचा संपर्क होत नाहीये. इंटरनॅशनलला आपण विचार केला बाळू पाटील सर्वात चांगलं फुटवर्क सचिन रमेश तेंडुलकर ज्याच्या नावाने आपण स्टँड सुद्धा बघतोय. दुसरं स्टँड राहुल द्रविड याच्या नावाने एक स्टँड बघतोय आपण या ओम भाटारडेश्वर क्रिकेट संघ भाटारडी याच्या माध्यमातून. भाटारडी चषक 2017 व 18 काल या स्पर्धेला सुरुवात झाली आणि 3 जानेवारीला या स्पर्धेचा शेवटचा दिवस. निलेश मात्र कट करण्याचा प्रयत्न फुटवर्कचा वापर नाहीये. पुन्हा एकदा बीट होत आहे समीर पाटील. टेनिस क्रिकेट असो लेदर क्रिकेट असो आपला फुटवर्कचा वापर असणं खूप गरजेचं आहे. ते फुटवर्कचा वापर समीर करत नाहीये. जागेवर खेळायचा प्रयत्न होता. चेंडू आणि बॅटचा कोणत्या प्रकारचा संपर्क होते. मग लाडक्या प्रेक्षकांसाठी ऐवा कॅचसाठी भगवान पाटील साहेबांकडनं एक ट्रॉफी एक वेगळी संकल्पना बघायला मिळते आपल्याला या स्पर्धेच्या माध्यमातून. यावेळेस मात्र क्रॉस लाईन खेळ काढतोय स्क्वेअर लेग रिझल्ट मध्ये बघूया पंचाचा निर्णय काय येतोय. चेंडू वर बार सीमावार पहिला दणदणीत चौकार समीर पाटीलच्या बॅटमधला. बेतवडा संघाने गोलंदाजी केली होती. पहिल्या षटकात सलग 3 चेंडू स्क्वेअर टाकले होते गोलंदाज अभिषेकने. आता निलेशने 2 चेंडू डॉट टाकल्यानंतर तिसऱ्या चेंडू चौकार येतोय. अजून एक मोठा फटका चेंडू ट्रॉपल होतोय. काऊ कॉर्नर मध्ये क्षेत्ररक्षक येत आहेत सागर गायकवाड सिंगल. एकने धावसंख्या वाढते धावसंख्या होती 5. समीर वैयक्तिक 5 धावांवरती घेतोय. स्ट्राईक हेडला फलंदाज येतोय विष्णू पाटील जो प्रथमच स्ट्राईक हेडला येतोय. तर ही स्पर्धा आपण बघितली DCW SF डिजिटल याच्या माध्यमातून ही स्पर्धा 198 देशात पोहोचवली जाते. नक्कीच आमचे लाडके प्रेक्षक युट्यूबच्या माध्यमातून एन्जॉय करतायत त्यांचे आम्ही सरशी स्वागत करतोय. यावेळेस मात्र मोठा फटका डिफिकल्ट विष्णू पाटील शॉट चेंडू आर पार 6 धावांसाठी. बरोबर हीच ओळख आहे विष्णू पाटीलची. बघा सातत्याने आपण बघितलं या 2 वर्षामध्ये मात्र थोडेसे क्रिकेट पासून लांब होतोय. मात्र ही ओळख आहे या खेळाडूची कारण कित्येक गोलंदाजाला कर्दरकार ठरलाय हा फलंदाज विष्णू पाटील.
आणि षटकाराची खात उघडते संघाची धावसंख्या होती ती बेतवडे संघाची 11 धावा धावपाल करती. एक चांगली आणि दमदार सुरुवात आपण बघतोय. 54 धावांचा पाठलाग करत असताना बेतवडे संघ समीरने चौकाराने खात उघडलं तर विष्णू पाटीलने षटकाराने खात उघडलंय. बेतवडे गाव म्हटलं की खूप मोठं नाव आहे. विचार केला आपल्या टेनिस क्रिकेटमध्ये एकमेव बेतवडे असा संघ आहे ज्या संघाने शहरी संघाला 2 वेळा पराभूत केलं मेगा फायनल मध्ये. यावेळेस मात्र फक्त चेंडूला दिशा दिली आहे विष्णूने. विष्णूला माहिती आहे चांगला चेंडू आहे त्यामुळे चांगल्या चेंडूला सन्मान दिले. चांगल्या खेळाडूचं वैशिष्ट्य आशीर्वाद आम्हाला खून करते. षटक समाप्त होतोय. पहिल्या षटकाचा खेळ संपतोय. धावपलकर धावा आहेत त्या 12. 42 धावांची अजूनही गरज आहे. चेंडू शिल्लक आहे 24. कारण मला अजूनही आठवते बाळूवडील पूर्वी आपण बघायचो सामने असायचे शहरी आणि ग्रामीण. पण एकवेळ संघ बेतवडे संघ ज्या संघाने शहरी संघाला 2 वेळा पराभूत केले. एक वेळा आपण बघितलं तर म्हाटारडी इथे म्हणजे जी दरवर्षी शेवटची स्पर्धा असायची म्हाटारडी संघाच्या माध्यमातून मंदिराजवळ आपण विचार केला पटरीच्या बाजूला त्या स्पर्धेत बेतवडे संघाने ओपन संघाला पराभूत केलं होतं. त्यानंतर एक स्पर्धा गंधारी येथे स्पर्धा झाली होती. त्या स्पर्धेमध्ये ओपन संघाला पराभूत करणारा संघ म्हणजे बेतवडे संघ. तर पहिल्या षटकाचा खेळ संपलाय. धावपलकर धावा आपण बघू शकाल. 12 धावा खर्च केल्यात गोलंदाज निलेशने. थोडस मागणं ठरतोय निलेश मात्र अजूनही 42 धावांची गरज आहे. दुसरं षटक घेऊन येते गोलंदाज गौरव. जास्त उंची असताना खेळाडू आपण बघतोय गौरव. ज्या प्रकारे आपण बघितलं घारिवली संघामध्ये हरीश पाटील जास्तीत जास्त खेळाडू जास्त उंचीचे आपण बघतो. घारिवली संघामध्ये मात्र 4 षटकाचा खेळ अजूनही शिल्लक आणि 42 धावांची अजूनही गरज आहे. सागर थोडस क्षेत्ररक्षक मध्ये बदल करतोय आपण बघतोय. सागर गायकवाड काऊ कॉर्नर मध्ये क्षेत्ररक्षक करताय. लॉग ऑफ रिझल्ट लॉग ऑफ शिक्षक पद्माकर गोलंदाजीसाठी सज्ज होतो गौरव. यावेळेस मात्र 95 ची गुण करतायत. मात्र विष्णू सुद्धा बीट झाले बघा. विष्णूला माहित नव्हतं की चेंडू नो आहे. 95 चेंडू नो घोषित केलाय. तर नक्कीच पंच आम्हाला खून करताय. रमेश मात्र फ्रीट असेल बघा. फ्रीटला फक्त फलंदाज धावचीत होईल. झेलबाद होणार नाहीये. तर धावपलकर धाव आहेत त्या 13. पहिला चेंडू गौरवने लाईट टच आपण बघतोय नो चेंडू टाकलाय. रमेश म्हात्रे मॅन फ्रॉम सागाव ऑफिशियल पंच त्याचं अचूक लक्ष होतं आणि फ्रीटचा फायदा घेत नाहीये आणि फलंदाज बाद. बघा मी मगाशीच सांगितलं फ्रीटला हा फलंदाज धावचीत असू शकतो. विष्णूने चूक केली पुढे आले आणि पहिला झटका बसतो बेतवडे संघाला. 13 या धावसंख्येत ज्या वेगाने गोलंदाजी करतायत गौरव. चेंडूला किती वेग आहे. मात्र विचार केला बाळूपड्याबद्दल जास्त वेगवान गोलंदाज आपण विचार केला. पण तुम्ही वेगवान जेव्हा गोलंदाजी करता मात्र तुमच्या दिशेवरती अचूक टप्पा असणं गरजेचं आहे. कारण की इंटरनॅशनल आपण बघितले खूप वेगवान गोलंदाज येऊन गेले. शोएब अख्तर शेट डेट ऑस्ट्रेलिया संघाचा मात्र फारसे जास्त दिवस ते संघामध्ये खेळू शकले. मात्र आपण जर वेगवान गोलंदाजी करता मात्र आपल्या दिशेवर अचूक टप्पा असणं खूप गरजेचं आहे आणि ते त्यांनी दाखवलं नाहीये. तर पहिला झटका बसतोय 13 या धावसंख्येत आपण विचार केला. क्रिकेट मधला शुभ आकडा आपण बघतोय 13 आणि 17 तर क्रिकेट मधला शुभ आकडा 21 आपण बघू शकाल. मात्र 13 या धावसंख्येवर विष्णू सारख्या फलंदाला तंबूच्या आश्रयाला परतावं लागतंय आणि पहिला झटका बसतोय बेतवडे संघाला. कारण विष्णू पाटीलला खेळपट्टीवर राहणं खूप गरजेचं होतं. विष्णूला ठाऊक होता हा फ्रीट आहे तरी विष्णू पुढे आले म्हणजे विष्णूने चूक दाखवली आहे. चुकीची किंमत फलंदाजाला बाद व्हावं लागलं. नवीन फलंदाज गिरीश पाटील मैदानाच्या आतमध्ये 3ऱ्या क्रमांक. 3 भाऊ आपण एकाच संघामध्ये बघतोय. विष्णू पाटील समीर पाटील आणि गिरीश पाटील. मात्र विष्णू पाटीलकडे अपेक्षा होत्या. विष्णूने एक षटकार सुद्धा दाखवला होता. मात्र विष्णू फारसा वेळ खेळपट्टीवर राहू शकले नाही आणि पहिला झटका बसला तो म्हणजे 13 या धावसंख्येवरती फलंदाजी करत असताना बेतवडे संघाला. चला वाडेकर संघाचा कोणी प्रतिनिधी आला असाल तर यायचे लवकर. वाडेकर संघ आम्ही आम्हाला वारंवार सूचना करतोय तर आपण आला असाल तर यायचे लगेच. तर गोलंदाजीसाठी सज्ज होते गोलंदाज गौरव. यावेळेस मात्र फुलटॉस चेंडू होता. पुन्हा एकदा फलंदाज खाली पडतायत. क्षेत्ररक्षक आलेत बघा. 3 धावा सुद्धा झाल्या मात्र एकच धाव मिळते. गिरीश खाली पडतायत. ज्या प्रकारे पद्माकर खाली पडले होते पहिल्या 17 मध्ये.
तर सिंगल धावसंख्या वाढते धावसंख्या ती 14 धावा धावपल करते 40 धावांची अजूनही गरज आहे मात्र एक गडी बाद झालाय मात्र विष्णूच्या स्वरूपात मोठा झटका बसला बेतवडे संघाला 54 धावांचा पाठलाग करत असताना गोलंदाज गौरव यावेळेस मात्र मोठा फटका समीरच्या बॅट मधनं मिड विकेट क्षेत्रामधनं पंचाचा निर्णय येतोय चौकार उघडा देवगाव देवी येतोय दर्शनाला मनाची इच्छा पुरी कर ग येतोय सांगायला माझी गाव देवी माऊली कुडाल यांचे आगमन होते सकाळच्या 17 मध्ये 18 धावा कालच्या दिवसात बाळूपाटी यांनी सांगितलं अप्रतिम गुणलेखिकेची भूमिका बजावली होती कुणालने नक्कीच कुणालचं सुद्धा आम्ही सहर्ष स्वागत करतो कुणाल नक्कीच तुम्हाला नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा तर चौकाराने धावसंख्या वाढते धावसंख्या देती 18 धावा धावपल करती दुसरं षटक मार्गस्थ सरा यावेळेस मात्र हलक्या तर खेळ काढतोय स्क्वेअर लेगचा क्षेत्ररक्षक गेलाय एकदा पूर्ण दुसऱ्या धाब्याचा प्रयत्न आणि 2 धावा इथे पूर्ण होत आहेत थोडे धावसंख्या वाढते धावसंख्या होती 20 धावा धावपल करते 54 धावांचा पाठलाग करत बेतवडे संघ गोलंदाज गौरवचा वापर केला तो या पॉवर प्लेच्या दुसऱ्या षटकामध्ये 20 धावा आतापर्यंत कुठल्या आहेत अजून 34 धावांची गरज आहे गौरव यावेळेस मात्र शॉर्ट थर्ड मॅन रिझर्व मध्ये चांगलं क्षेत्ररक्षण डॉट चेंडूची समाप्ती नक्कीच आमचे अनिकेत आहेत तिथे मिड विकेट क्षेत्रामध्ये नक्कीच अनिकेत जो निर्णय असेल तो आपण द्यायचा कोणाच्या दबावाखाली येऊ नका अनिकेत शेलार योग्य निर्णय दिला त्यांनी चौकार तर धावपल धावा ते 20 एक चेंडूचा खेळ अजूनही शिल्लक आहे पॉवर प्ले मधला कारण पॉवर प्ले मध्ये जास्तीत जास्त धावा कुठणं गरजेचं होतं बेतवडे संघासाठी यावेळेस मात्र इनसाइड आउटच्या माध्यमातून खेळायचा प्रयत्न बेस्टाबिक स्ट्रोक शॉर्ट कव्हर रिझर्व मध्ये प्रवीण कोदी चूक करत नाहीये अजून एक झटका 2 षटकाचा खेळ संपतोय धावपल धावा आहेत बेतवडे संघाच्या 10च्या सरासरीने 20 आणि समीकरणे 18 चेंडू आणि 34 धावांची गरज डीजे तर तिसरं षटक गोलंदाज ऋषभ समीकरणे 18 चेंडू 34 धावांची गरज आहे समीकरण थोडस माग होत चाललंय मात्र क्रिकेटमध्ये कोणतेही लक्ष मोठं नाही क्रिकेटमध्ये कोणतेही लक्ष छोटं नाहीये ज्यावेळी 434 धावा ऑस्ट्रेलिया संघाने केल्या होत्या कोणी विचारही केला नव्हता की दक्षिण आफ्रिका त्यास धावा चेस करेल आणि 3.5 तासामध्ये तो इतिहास रचला दक्षिण आफ्रिकेने 438 धावा केल्या होत्या त्यामुळे क्रिकेटमध्ये कोणत्याही धावा बाग मोठ्या नाहीये तरी कोणत्याही धावा छोट्या नाहीयेत नक्कीच शरद भोईर साहेबांचं आगमन होतंय आमच्या व्यासपीठावरती मान्यवरांचं सहर्ष स्वागत या स्पर्धेमध्ये ऋषभ यावेळेस मात्र गोलंदाज ऋषभ डावख्या हाताचा गोलंदाजाचा वापर केला जातोय डॉट चेंडूची समाप्ती स्ट्रायकेटला गिरीश कारण समीर आणि विष्णू ज्याने काळ आपल्या फलंदाजीच्या जोरावरती गाजवलाय मात्र ते 2 फलंदाज लवकर बाद झाले एक षटकार दाखवला विष्णूने यावेळेस मात्र मोठा फटका मिड विकेटच्या डोक्यावर चेंडू फ्लाय होतोय 6 धावांसाठी गुड शॉट
6 धावसंख्या मारते. धावसंख्या होती ती 26. सलग 3 षटकार मारले तर 1000 रुपये पारितोषिक शरद भोईर साहेबांकडनं बेतवडे संघासाठी. तर समीकरण 16 चेंडू आणि 28 धावांची गरज बेतवडे संघाला. गोलंदाज ऋषभ. यावेळेस मात्र फुटवर्कचा वापर नाहीये बघा. बळू जागेवरच खेळायचा प्रयत्न गिरीशने बघितला. चेंडू ऑफस्टंपच्या थोडासा बाहेर होता. गोलंदाज ऋषभचं कौतुक करेल. एक षटकार आला तर ऋषभने कमबॅक केलंय. तर 3 चेंडू संपलेत. 15 चेंडू 28 धावांची अजूनही गरज आहे. 26 धावा धावफलकावरती आहेत. यावेळेस मात्र अजून एक मोठा फटका. क्षेत्ररक्षक आले निलेश आणि चेंडू सीमाबा. निलेशने चूक दाखवली. निलेशला फक्त चेंडू अडवायचा होता. झेल झाला नसता निलेशला. चेंडू सीमाबा. चौकारी धावसंख्या वाढते. धावसंख्या बेतवडे संघाची 30 धावा. 24 धावांची अजूनही गरज आहे. क्रॉस गेलेत. अपील केलं होतं प्रदीपने. डॉट चेंडू. आमच्या सोबत आमचे गुणलेखक शुभम आणि आकाश थोड्यासा कुणाल सुद्धा जॉईन होतील. तर 24 धावांची अजूनही गरज आहे. वट टू गो. 13 चेंडू आणि 24 धावांची गरज. यावेळेस मात्र जागेवरच खेळायचा प्रयत्न क्षेत्ररक्षक येत आहेत. लॉकअप रिझर्व्ह मध्ये एकदा पुन्हा दुसऱ्या धावायचा प्रयत्न. दबाव आणि दबाव फक्त बघायला मिळतो आपल्याला तिसगाव संघावरती. तर 3 षटकाचा खेळ संपतोय. धापलकार धावा आहेत त्या 54 धावांचा पाठलाग करत असताना 32 धावा. 12 चेंडू आणि 22 धावांची गरज. बारा चेंडू आणि 22 धावांची गरज आहे. 11च्या सरासरीने धावा आता कुटाव्या लागतील बेतवडे संघाला. सामना अजूनही बॅलन्स आहे. सामना अजूनही दोन्ही संघाच्या बाजूला आहे. तर चला वाडेकर संघ आपण जास्त वेळ घेऊ नका. वाडेकर संघ पण आता इथे आला असाल तर आल्याची नोंद करायची आहे. वाडेकर संघ नितेशने प्रतिम गोलंदाजी दाखवली बेतवडे संघाकडनं. फक्त नितेशने 4 धावा खर्च केल्या होत्या. मात्र विष्णू पाटील थोडासा मागण्या ठरला. विष्णूने 4थ्या षटकामध्ये 18 धावा दिल्या. त्या भागात ठरू शकतात या बेतवडे संघाला. मात्र 22 धावांची अजूनही गरज आहे. चेंडू शिल्लक आहेत 12. प्रति षटकाचा विचार केला पण 11च्या सरासरीने धावा कुटायच्या. पुन्हा एकदा गोलंदाज गौरवचा वापर केला जातोय 4थ्या या निर्णायक षटकामध्ये. तर 12 चेंडू आणि 22 धावांची गरज आहे. सामना अजूनही बॅलन्स आहे. सामना अजूनही दोन्ही संघाच्या बाजूला आहे. क्रिकेट अनिश्चिताचा खेळ आहे. जोपर्यंत शेवटचा चेंडू पडत नाही तोपर्यंत सामना कोणत्याही संघाच्या बाजूला झुकू शकतो. तर 12 चेंडू आणि 22 धावांची गरज आहे. गोलंदाज गौरवचा वापर केला तर मात्र स्ट्राईक फलंदाज कपिल खूप मोठं नाव आहे. इंटरनॅशनलचा विचार केला ज्यांनी आपल्याला भारतीय संघाला 1983चा वर्ल्ड कप जिंकू दिला होता. कर्णधार पदामध्ये कपिल देव. तर बघा कपिल कशा प्रकारे फलंदाजी करतोय. 12 चेंडू आणि 22 धावांची गरज आहे. सामना अजूनही बॅलन्स आहे. मात्र गौरव एक चांगला गोलंदाज आहे तिसगाव संघाचा. यावेळेस मात्र ब्लॉक होलचा वापर केला होता. चेंडू ट्रॅव्हल लॉकअप रिझर्व्ह मध्ये सिंगल. पद्माकर आलेत. 1 धाव. समीकरण 11 चेंडू 21 धावांची अजूनही गरज आहे. ही स्पर्धा आपण बघतोय ओम भाटाडेश्वर क्रिकेट संघ भाटारडी आयोजित भाटारडी चषक 2017 व 2018. काल या स्पर्धेला सुरुवात झाली आणि 3 जानेवारीला या स्पर्धेचा शेवटचा दिवस. नक्कीच आपण बघतोय स्वप्नील आलेले आहेत. वाडेकर संघाचे नक्कीच स्वप्नील आपल्याला नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. तर गोलंदाज गौरव. यावेळेस मात्र मोठा फटका.
मिड विकेट क्षेत्रामध्ये सागर आले होते, मात्र त्याच्या आवाकाच्या बाहेर चेंडू सीमा पलीकडे 6 धावांसाठी. षटकाने समीकरण बदलतोय. भाऊ पाटील मैदानामध्ये 10 चेंडू आणि 15 धावांची गरज. मी बघायची सांगितलं एक काळ गाजवलाय 3 बंधुराजाने, गिरीश, समीर, विष्णू. आता विष्णू थोडेसे क्रिकेट पासून आपण सातत्याने विष्णूला बघत नाही मागचे 2 वर्ष आपण विचार केला तर. गोलंदाज गौरव यावेळेस मात्र ब्लॉक होलचा वापर केला होता गौरवने, मात्र त्या चेंडूला सन्मान दिला. 1 धाव मिळते. एकले धावसंख्या वाढते, धावसंख्या देते 40. 14 धावांची अजून गरज आहे. चेंडू शिल्लक आहे 9. विकेटचा विचार केला तर 13 धावा सुद्धा चालू शकतात. बेतवडे सगळा कारण सामना बरोबरी सुटला. सर्वप्रथम विकेट ॲट द टॉस. काही दिवसांपूर्वी एक सामना झाला बाळू आजे वर्सेस गोलिवली, सामना टाय झाला. दोन्ही संघाचे विकेट समान होते, मात्र टॉस का बॉस होता गोलिवली संघ. टॉसवर सामना जिंकला गोलिवली संघाने. तर विकेट टॉसला खूप महत्व आहे या स्पर्धेमध्ये. म्हणजे ड्रिंक्स मेकरला विनंती असेल आपण मैदानात गाडी सामना थांबतोय तुमच्यामुळे मित्रा. तर 9 चेंडू आणि 14 धावांची गरज. गोलंदाज गौरव राईट अप राहू द विकेट. यावेळेस मात्र कपिलच्या बॅट मधला मोठा फटका. लॉंग रिझर्व मध्ये क्षेत्ररक्षक आलेत. 1 धाव पूर्ण. दुसऱ्या धावेचा प्रयत्न. दुसरी धाव घातक ठरू शकली असते, मात्र 2 धावा इथे पूर्ण होते. 2 धावसंख्या वाढते. धावसंख्या बेतवडे संघाची 42. चेंडू शिल्लक 8 आणि धावांची गरज आहे 12. 11 धावा सुद्धा चालू शकतात. गिरीश चांगली फलंदाजी दाखवते. गिरीशला शेवटच्या षटकापर्यंत खेळपट्टीवर राहणं खूप गरजेचं आहे आणि कपिलला सुद्धा शेवटच्या षटकापर्यंत राहणं खूप गरजेचं आहे. यावेळेस मात्र लाईन बघावी लागेल. दबाव निर्माण झाला गौरव वरती. लेग स्टंपच्या बाहेर पंच वाईट चुकून करतायत रमेश म्हात्रे. अवध एक धाव मिळते. 8 चेंडू 11 धावांची गरज. भाऊ सामीकरण पूर्णपणे बदलत चालले. 10 धावा सुद्धा चालू शकतात. तिसगाव संघ वारंवार चुका दाखवतो मैदानामध्ये. क्रिकेट असं खेळ आहे, एखादी चुकी आपल्याला या स्पर्धेत बाहेर घेऊन जाऊ शकते. त्या वारंवार चुका दाखवल्या आहेत आतापर्यंत या तिसगाव संघाने. गोलंदाज गौरव राईट अप राहू द विकेट. यावेळेस आता कपिलच्या बॅट मधला मोठा फटका, मात्र क्षेत्ररक्षक तिथे तैनात आहे लॉंग रिझर्व मध्ये. फलंदाज बाद. विजय वाजता 3 फलंदाज बाद केले गौरवने. बघा विकेटचा आपण विचार केला, तिसगाव संघाचे 4 फलंदाज बाद झालेत आणि बेतवडे संघाचे 3 फलंदाज बाद झालेत. तर विकेट प्लस पॉईंट असेल बेतवडे संघासाठी. 7 चेंडू 11 धावांची गरज. मात्र नवीन फलंदाज सुनील, ज्या सुनील केवडेने कालच्या दिवसात बाईक पटकावले नारिवलीच्या स्पर्धेमध्ये. सुनीलची आठवण आली आम्हाला. सुनील केवडे धवलेपाडा आणि धवलेपाडा संघाने जिजीस्पर वाकलं संघाला अंतिम फेरीमध्ये पराभूत केलं. बाहुबडी आणि चॅम्पियनशिप पटकावली. धवलेपाडा संघ म्हणजे वागणी विभागातील एक दादा संघ. मानेरा येथे सुद्धा सुनील केवडेला बाईक मिळाली होती, मात्र वाकलं संघ तेव्हा चॅम्पियन संघ ठरला होता. यावेळेस मात्र गती परिवर्तन. वेगवान चेंडू, मात्र चेंडू आणि बॅटचा कोणत्याही संपर्क संवत नाहीये. षटक समाप्त. 6 चेंडू आणि 11 धावांची गरज. विकेट न गमावता 10 धावा चालू शकतात. डीजे डीजे मास्टर. 6 चेंडू 11 धावांची गरज आहे. आपण बघतोय कपिल पाटीलचा आगमन होतोय
ठाणे वर्सेस रायगड सामना झाला त्या ठाणे संघामधनं कपिलने अप्रतिम गोलंदाजी केली आणि आपल्या संघाला विजय संपादन करू दिला. खऱ्या अर्थाने अप्रतिम गोलंदाजी दाखवली होती कपिल पाटीलने आणि अप्रतिम सामना झाला ठाणा वर्सेस रायगड. मात्र मयूर दातीलकरचं मी कौतुक करेल ज्याने 6 चेंडूमध्ये 16 धावांची गरज असताना सामना जिंकून दिला तो म्हणजे ठाणे संघाला 4 चेंडूंमध्येच. नक्कीच ही स्पर्धा आपण बघतोय लाईव्ह DCW आणि SM डिजिटल च्या माध्यमातून. कल्पेश सुद्धा आमच्या सोबत आहेत, आशिष गायकवाड आहेत, त्यानंतर गोलंदाज विजय. मात्र फुल टॉस चेंडू होता काऊ कॉर्नर मध्ये खराब क्षेत्ररक्षण. ऋषभ चूक दाखवतोय, नशिबाचा चौकार बेतवडे संघाला. बाळू पाटील अशा चुका तिसगाव संघाने दाखवल्या तर या स्पर्धेत तिसगाव संघाला बाहेर जावं लागेल. 5 चेंडू आणि 7 धावांची गरज. 6 धावा सुद्धा चालू शकतात बेतवडे संघाला. या बेस पात्र कट केलाय, पुन्हा एकदा खराब क्षेत्ररक्षण. चुका चुका आणि फक्त चुका आणि चेंडू सीमा पार 4 धावांसाठी. वारंवार चुका दाखवल्या तिसगाव संघाने. जर अशा चुका दाखवल्या तर आपण सामना जिंकू शकत नाही. मात्र 4 चेंडू आणि 3 धावांची गरज बेतवडे संघाला. बेतवडे संघाने विकेटचा विचार केला तर 2 धावा सुद्धा जरी बनवल्या तरी सामना जिंकू शकतो. भाऊपणे आपण विचार केला बेतवडे संघ मात्र इथला आपण बघितला जवळचा संघ तर त्या संघाचे समर्थक सुद्धा खूप आहेत. तर या संघाने आतापर्यंत चांगली कामगिरी दाखवली. कालच्या दिवसात सुद्धा एक संघ बेतवडे संघ खेळला होता, त्या संघाने सुद्धा 2 सामने जिंकले होते. फक्त हा संघ बेतवडे संघ हा सामना जिंकेल का? 4 चेंडू आणि 3 धावांची गरज. पहिली चूक ऋषभने दाखवली, त्यानंतर दुसरी चूक आपण बघितली थर्ड मॅन रिझर्व मध्ये महेशने दाखवली. यावेळेस मात्र भिरकाव दिलाय पॉइंट रिझर्व मध्ये आणि सामना इथे जिंकलाय सुनीलने. सुनील केवडेची आठवण करून दिली सुनीलने, ज्या सुनीलने कालच्या दिवसात नारिवली ट्रॉफी मध्ये 122 धावा कुटत बाईक आपल्या घरी घेऊन दिली, त्या सुनीलची आठवण करून दिली या सुनीलने बेतवडे संघाच्या. तर सामना जिंकला. हार्ड लक तिसगाव संघ. नक्कीच तिसगाव संघ आपण ज्या चुका केल्या त्या चुका सुधारा. येणाऱ्या खूप साऱ्या स्पर्धा आहेत अजूनही आणि चांगली कामगिरी दाखवा. तर शुभेच्छा असतील तुम्हाला पुढच्या स्पर्धेसाठी. मात्र विजयाचा झेंडा फडकावलाय तो म्हणजे बेतवडे संघाने. तर मी काळूराम पाटील याला वेळ देतो की आपल्या शुभास्य मॅन ऑफ द मॅचचा पुरस्कार